सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 9वा अध्याय शिकणार आहोत. बघता बघता 9 दिवस गेले आणि आज तुमची अर्धी भगवद्गीता झालेली आहे. तर किती पटकन दिवस गेले. मी प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपला वर्ग चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमो ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगत आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन आजचा अध्याय चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे त्यांना सुद्धा आपण दंडवत प्रणाम करूया. त्यांच्यामुळे आपण गीता समजू शकतोय. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आणि आमचे को-होस्ट ऍडमिन टेक्निकल टीम यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. त्यांचं सहकार्य नसतं तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. इकडे इस्कॉन मध्ये नरसिंहदेवाचं कवचम किंवा नरसिंहदेवाचा मंत्र म्हणायचा खूप आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं. हे मी परत तुम्हाला 13व्या अध्यायात सांगेन की आपण आपल्यावर संकट येऊ नये आणि आपलं जे भक्ती बीज आहे भक्ती बीजाचा भक्ती वृक्ष झाला पाहिजे. त्यासाठी आपल्या भक्तीचं आपण रक्षण केलं पाहिजे. पण हे जे भौतिक जग आहे हे कसं आहे, प्रत्येक पावलावर धोका आहे. तर यासाठी आपण नरसिंह देवाची प्रार्थना करतो, त्यांचं कवच म्हणतो आणि त्यांना सांगतो की माझ्या भक्तीचं तुम्ही रक्षण करा. आता आपण 9वा अध्याय चालू करतोय. राजगुह्य योग. मी तुम्हाला या अध्यायाचं नाव दाखवलं का मला लक्षात नाही. राजगुह्य योग म्हणजे गुह्य म्हणजे काय, सिक्रेट. किंग ऑफ ऑल सिक्रेट्स काय आहे किंवा सर्वात गुह्य गोष्ट जी काय आहे आज ती कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे. सर्वात गोपनीय ज्ञान. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्लोक क्रम 1. परात्पर भगवान म्हणाले, माझा प्रिय अर्जुना, तू माझी कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देत, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. हरे कृष्णा. बघा आता इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की मी हे तुला परम गुह्य ज्ञान देतो किंवा टॉपमोस्ट सिक्रेट मी तुला सांगतोय. आणि कृष्ण त्याचं कारण सांगत आहे की मी तुला का सांगतोय अर्जुना, कारण तू माझा कधीही मत्सर केला नाहीस म्हणून मी तुला हे ज्ञान देत आहे.
तर आपल्याला लक्षात येतं जर आपल्याला कृष्णाची भक्ती सेवेमध्ये जर आपल्याला प्रवेश करायला हवा आहे किंवा आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्यामध्ये मत्सर जर असेल तर आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकत नाही. आता कोण मला सांगेल मत्सर म्हणजे काय? तुम्ही अनम्यूट करून सांगू शकता. मत्सर म्हणजे काय? मत्सर म्हणजे मला वाटतं आपल्याला दुसऱ्यांचं चांगलं झालेलं बघवत नाही वगैरे असं. बरं, आणि कोणाला काही सांगायचं आहे का? बरोबर आहे. दुसऱ्याकडे जे आहे ते आपल्याला हवं म्हणून मनात उत्पन्न होणारी भावना म्हणजे मत्सर. बरोबर आहे. आता एक्झॅक्ट मी तुम्हाला व्याख्या सांगते. मत्सर म्हणजे काय? दुसऱ्याकडे जी गोष्ट आहे ती आपल्याला आवडते पण त्या माणसाकडे आहे ही गोष्ट आवडत नाहीये. तर हा जो भाव आहे मत्सर तुमच्याकडे जेव्हा असतो तेव्हा तुम्ही कृष्णाकडे जाऊ शकत नाही. मग आता कृष्ण हे जे ज्ञान आहे हे कृष्ण सांगतोय जाणून भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून तू मुक्त होशील. आता भौतिक अस्तित्वांची दुःख कोणती आहेत? कोण मला सांगेल? मी कालच तुम्हाला सांगितलं की ज्या मुख्य समस्या आहे किंवा आपली जी मुख्य दुःखे आहेत ती कोणकोणती आहेत? लोभ, मत्सर. नाही, ती अनर्थ झाली आपल्यामध्ये. पण आपली दुःख काय आहे? या भौतिक जगामध्ये दोन तऱ्हेची दुःख असतात. मी सांगितली तुम्हाला. एक जी असतात ती प्राथमिक असतात किंवा जे आपण मुख्य समस्या म्हणतो आणि दुसऱ्या समस्या ज्या आहेत त्या दुय्यम स्थानावर असतात. तर कोणत्या आहेत मुख्य दुःखे, मुख्य समस्या? मृत्यू. हा, म्हणजे बरोबर. आपल्याकडे पैसे नाहीत, आपल्याला संतती नाही किंवा आपल्याला चांगलं मोठं घर राहायला नाही ही अपेक्षा असते आपली. हा, तर ही जी आता तुम्ही दुःख सांगितली ना ती त्या सेकंडरी मिझरीज आहेत आपण म्हणतो, कारण त्या प्रत्येकाला सोल्युशन आहे. पण जी मुख्य आपलं जे दुःख आहे ते म्हणजे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, आणि याला काही सोल्युशन नसल्यामुळे ज्या आपल्या सेकंडरी मिझरीज आहेत जे आध्यात्मिक, आधी दैविक, आधी भौतिक आणि आध्यात्मिक याच्यापासून उत्पन्न होणारा हा जो त्रिविध ताप आहे म्हणजे फायनान्शियल प्रॉब्लेम, रिलेशनशिप प्रॉब्लेम, कोणाला संतती नाहीये, आपलं कोणाशी पटत नाहीये, मोठं घर नाहीये, तर हे जे प्रॉब्लेम्स आपले आहेत हे प्रायमरी होतात. कारण जे प्रायमरी प्रॉब्लेम्स आहे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याला सोल्युशनच नाहीये. म्हणून आपण आपल्या सेकंडरी मिझरीज ज्या आहे त्याला आपण घट्ट पकडून त्यांना कवटाळतो कारण त्यांना सोल्युशन आहे. तर आता कृष्ण अर्जुनाला हे परम गुह्य ज्ञान देणार आहे. आता आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी दोन्ही वाचा. हो माताजी. हरे कृष्णा. राजविद्या राजगुह्यं पवित्रम इदम उत्तमं प्रत्यक्षावगं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानाचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण. आता इकडे हे जे ज्ञान कृष्ण अर्जुनाला सांगितलंय त्या ज्ञानाला त्यांनी सांगितलं ही राजविद्या आहे. प्रत्येक शब्द या श्लोकातला महत्वाचा आहे. ही राजविद्या हा सर्व ज्ञानांचा राजा आहे किंवा किंग ऑफ ऑल एज्युकेशन. तर कृष्णाने या ज्ञानाला राजा का म्हटलंय किंवा कधीही आपण जे ज्ञान घेतो मुलांना आपण सांगतो तुम्ही चांगला अभ्यास
करा, तुम्ही चांगलं शिका. का सांगतो आपण ते? कारण आपल्याला ज्या आपल्या जी भौतिक दुःख, म्हणजे आता कोणी मला सांगितलं ना की लग्न होत नाही, संतती होत नाही, फायनान्शियल प्रॉब्लेम, घर मोठं नाही, आपल्याला हेच प्रॉब्लेम्स माहिती असतात. तर या प्रॉब्लेम्सवर मात करता यावा म्हणून आपण आपल्या मुलांना सांगतो की तुम्ही चांगलं शिका. चांगलं शिकल्यावर तुम्हाला तुमचं लाईफ जे आहे ते सुखी, कम्फर्टेबल होईल, सर्व सुखसोयी तुमच्या घरी असतील. तर इकडे आता कृष्ण आपल्याला जे ज्ञान सांगणार आहे, ही राजविद्या काय आहे, कृष्ण का सांगणार आहे? कृष्ण म्हणत नाही MD, MS, PhD, LLM, MBA, IIM हे किंग ऑफ एज्युकेशन आहे किंवा ही राजविद्या आहे, हे अजिबात सांगत नाही. कृष्ण सांगतोय की मी जे ज्ञान देणार आहे ही राजविद्या आहे. कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना सांगतो चांगलं शिका म्हणजे तुमचं जीवन सुखी, कम्फर्टेबल होईल, तेच कृष्ण आपल्याला सांगत आहे की मी जे तुम्हाला ज्ञान, जी विद्या देणार आहे ती जर त्या विद्येवर तुम्ही चाललात किंवा ती विद्या तुम्ही ग्रहण केली तर तुमची जी मुख्य समस्या आहे काय आहे, दुःखालयम अशाश्वतम आहे, हे जग, ही काय राहायचं हे ठिकाण नाहीये, यात केवढी दुःख आहेत. तुम्ही या भौतिक जगापासून सुटका होईल आणि तुम्हाला माझी प्राप्ती होईल, जिकडे अजिबात कोणताही स्ट्रगल नाही, तिकडे तुम्हाला सुख, आनंद आणि खूप प्रेम आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी या. म्हणून इकडे हे सांगितलेलं आहे की हा सर्व ज्ञानांचा राजा आहे, कारण भौतिक समस्या ज्या आहेत त्याच्यापासून आपल्याला आपली सुटका होते. आणि दुसरी गोष्ट सांगितलंय, ही राजविद्या का आहे? कारण आपण जे आता या भौतिक जगामध्ये जे काही शिक्षण घेतो, तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, सायंटिस्ट असाल, हे जे ज्ञान आहे, आर्किटेक्चर असाल, हे जे आर्किटेक्ट असाल, हे जे ज्ञान आहे हे आपलं फक्त शरीर असेपर्यंत राहतं. तेही कित्येक जणांचं बघा, एक 70-75 झाले आणि मग कोणीही असेल, एक शिक्षक असेल, डॉक्टर असेल, तर त्याला अगोदर प्रमाणे त्याच्या अंगामध्ये ताकद राहत नाही, त्याच्या मेमरीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे हेच त्यांनी मिळवलेलं ज्ञान त्याचं ऍप्लिकेशन ते करू शकत नाही आणि त्याच्यामुळे हे ज्ञान हळूहळू ते असतानाच शरीरामध्ये 80-90 वर्षाचे झाले की त्यांना लक्षात सुद्धा राहत नाही त्यांनी अगोदर काय काम केलं होतं. पण हे जे आत्म्याचं ज्ञान आहे आपल्या बरोबर हे शरीर असेपर्यंत राहतं, पण पुढे सुद्धा ते ज्ञान राहतं. मी तुम्हाला उदाहरण दिलंय, भरत महाराज जे होते ते भावभक्ती स्तरावर होते आणि जेव्हा हरणाच्या रूपामध्ये त्यांचा पुनर्जन्म झाला तेव्हा त्याला ज्ञान होतं, म्हणजे हे जे आत्मज्ञान आपण मिळवतो हे आपल्या बरोबर कायम राहतं, ते परमनंट आहे. आणि आत्ताच्या जगामध्ये जे आपण शिक्षण म्हणतो किंवा अकॅडमिक क्वालिफिकेशन म्हणतो ते आपल्या बरोबर फक्त काही काळ राहतं, 50 वर्ष, 60 वर्ष, पण जास्त ते राहत नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. माताजी मला जावं पडेल तसं आहे, मला लीव बरं, चालेल माताजी. हरे कृष्ण. मी येते एकदा, थोड्या वेळात येऊनच जाते माताजी. मी बरं प्रयत्न करते यायचा. ओके. हा, आता इकडे सांगितलं हे राजविद्या आहे, राजगुह्य आहे. गुह्य म्हणजे काय? सिक्रेट, जे गुपित आहे ते आपण सांगत नाही कोणाला. आता या भौतिक जगामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोणत्या गोष्टी गुपित आहेत? सांगा बरं मला. तुम्हाला काय वाटतं की कोणत्या गोष्टी गुपित असतात? कोणाला नाही बोलायचं? बरं, मी सांगते. आता समजा जर काही पॉलिटिशियन्स असतील, ते सामान्य जनांपुढे त्यांचं जे कॅरेक्टर आहे
ते कसं डिस्प्ले करतात, दाखवतात की बाबा मी अतिशय सरळ आहे, ऑनेस्ट आहे आणि लोकांना मदत करतो मी, अशा तऱ्हेने त्यांची एक फिगर ते आपल्या समोर ठेवतात. पण खरं बघितलं तर ते इतके स्कॅम्स करत असतात, त्यांच्याकडे इतका ब्लॅक मनी असतो. आता ही गोष्ट ते लोक गुपित ठेवतात. किंवा जे बॉलिवूड ऍक्टर्स ऍक्ट्रेसेस असतात त्यांचे अफेअर्स असतात आणि ही गोष्ट ते पडद्यासमोर आणत नाही, ही गोष्ट पण ते पडद्याच्या पाठीमागे करतात. तर अशा ज्या गोष्टी ज्याने एखाद्याला लाज वाटते की आपण जे काय केलंय ते, ही गोष्ट प्रत्येक जण गुपित ठेवतो. मग इकडे जर कृष्ण सांगत आहे ही सर्वात गुपित गोष्ट, राजगुह्य, किंग ऑफ ऑल सिक्रेट्स मी तुम्हाला देणार आहे. पण मग यात गुपित काय आहे? भगवद्गीता जाऊन तुम्ही दुकानात खरेदी करू शकता. तुम्ही आत्ता या भगवद्गीता क्लास जो आज चालू आहे हा तर मोफत आहे, काही पैसे नाही आहेत याला. मग गुपित कृष्ण का सांगतोय की हे राजगुह्य आहे. तर कृष्ण आपल्याला हे जे ज्ञान आहे हे सर्वांना देत आहे. पण जे गुह्य गोष्ट आहे, कुठली गुह्य गोष्ट आहे ते मी 3 गुह्य गोष्टी कृष्णाने सांगितलेल्या आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण ही जी गुह्य गोष्ट आहे, फक्त कृष्णाचा जो शुद्ध भक्त आहे तोच ती गुह्य गोष्ट उचलू शकणार आहे, तोच जाणू शकणार आहे अगदी मनापासून, आणि तो कृष्णाचा भक्त होणार आहे. तर जरी सर्वांनी भगवद्गीता वाचली तरी जो शुद्ध भक्त आहे तोच कृष्णाला मनापासून काय हवंय हे ज्याला समजतं त्याला भगवद्गीतेचं सार समजतं, त्याला ही गुह्य गोष्ट समजते. मग 3 गुह्य गोष्टी भगवद्गीतेत सांगितलेल्या आहेत. पहिली गुह्य, मग गुह्यम, मग गुह्यत्तरम, म्हणजे सिक्रेट, मोर सिक्रेट आणि टॉप मोस्ट सिक्रेट अशा. तर गुह्य गोष्ट काय आहे की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मग गुह्यम म्हणजे काय? मी कृष्णाचा अंश आहे, आय एम अ पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा. गुह्यतरम, गुह्यतरम म्हणजे काय? मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. तर या 3 गोष्टी, या गुह्य गोष्टी कृष्णाने आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि एक शुद्ध भक्त हे बरोबर जाणू शकतो आणि तसं आचरण करू शकतो जसं कृष्णाला हवंय, आणि या भौतिक जगातून मुक्त होऊ शकतो. पवित्रम इदम उत्तमम, हे जे ज्ञान आहे हे पवित्र आहे. तर याला पवित्र का म्हटलंय? आता तुम्हाला माहिती आहे की या ज्ञानामुळे आपल्याला पापांचे जे परिणाम आपल्याला भोगावे लागतात ते भक्ती केल्यामुळे पूर्ण नष्ट होतात. पण आता समजा जर एक झाड असेल आणि त्या झाडाचा त्रास होतो, म्हणून मी कोणाला तरी सांगितलं की हे झाड तू कापून टाक. मग ते झाड कापल्यावर काही वेळाने, काही महिन्यांनी ते झाड तिकडे परत येईल आणि परत त्याचा उपद्रव होईल. मग असं आता भक्तीनी आपलं जे सगळे पापाच्या प्रतिक्रिया आहेत त्या तर सगळ्या नष्ट होतात, पण आणि काय नष्ट होतं बघा. आता हे झाड जर मी उन्मळून काढायला सांगितलं माळ्याला, तर आता मात्र उन्मळून काढल्यावर त्या झाडाचा मला काहीही त्रास होणार नाही. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा भक्ती जी असते ती हे जे मूळ आहे, जे बीज आहे, जे पापाचं बीज आहे ते सुद्धा आपल्या हृदयामध्ये राहत नाही. म्हणजे असं उन्मळून जे काय आहे पापाचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत ते सर्व काढते. परंतु आता समजा जर सुपीक जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये एका पक्ष्याने त्या झाडाचं बीज टाकलं, परत ते झाड येईल आणि परत त्याचा उपद्रव होईल. मग भक्ती बघा
कशी आहे की हे जे बीज आहे ते बीज सुद्धा, आता बीज जर एक जमीन सुपीक नसेल, एकदम पाषाण अशी ती जमीन असेल, तर त्याच्यामध्ये ते बीज अंकुरित होणारच नाही. तर त्याचप्रमाणे भक्तीमुळे काय होतं की आपली जी अविद्या आहे किंवा अज्ञान आहे, हे अज्ञान आपलं पूर्ण नष्ट होतं. आणि अज्ञान पूर्ण नष्ट झाल्यावर जसं पूर्ण वैराग्य, ज्ञानाने आलेलं वैराग्य फ्रस्ट्रेशननी आलेलं वैराग्य नाही, ज्ञानाने वैराग्य आल्यामुळे कुठलंही बीज या आपल्या हृदया मध्ये ते अंकुरितच होऊ शकत नाही. आणि असं असल्यामुळे आपण कधीही पाप करत नाही आणि आपली भक्ती जी आहे ती खूप छान चालू असते. म्हणून जर तुम्ही कोणी रामरक्षा म्हणत असेल तर तुम्ही भगवद्गीता जेव्हा पूर्ण तुम्ही समजून घेतल्यावर एकेका शब्दाचा तुम्हाला कुठलंही स्तोत्र वाचलं तरी तुम्हाला अर्थ समजेल. त्यात म्हटलेलं आहे ना, भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुख संपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेति गर्जनम भर्जनम भव बीजानाम. म्हणजे बीज जे असणारे त्याला सुद्धा भक्ती जाळून टाकते. पण ती जाळून कशी टाकते? आपल्या हृदयामध्ये अज्ञान जातं, ज्ञान येतं. ज्ञानाने वैराग्य आल्यावर आपण पापाचा विचार सुद्धा करू शकत नाही. तर अशा तऱ्हेने हे पवित्र आहे. आता इकडे त्यांनी काय सांगितलंय की हे आचरण्यासाठी कसं आहे? सुसुखम. म्हणजे हे म्हणूनही याला राजविद्या म्हटलेली आहे, कारण हे आचरण्यासाठी सुसुख म्हणजे आपण आनंदाने आचरू शकतो. हे ज्ञान घेत असताना आपल्याला आनंदही होतो आणि आचरण्यासाठी सुद्धा सुलभ आहे. आता तुम्ही सगळे भगवद्गीता ऐकायला येता, क्लास झाल्यानंतर तुम्हाला आनंद वाटतो का? की तुम्हाला वाटतं उगीच मी क्लासला आले, माझा 1 तास फुकट गेला, असं तुम्हाला वाटतं का? सांगा बरं मला. नाही वाटत माताजी. आणि हे आचरण्यात साठी सुद्धा कसं आहे, किंवा मी तुम्हाला सांगितलं ना, उद्या तुम्ही हा क्लास मास बंक करा, तुम्ही येऊच नका क्लासला, तर तुम्ही ऐकाल का? मी सांगेन तुम्ही पिक्चर बघायला जा, सिनेमा बघायला जा. मग हे का तुम्ही करत नाही? कारण कुठेतरी तुमचा जो आत्मा आहे त्याला योग्य खाद्य मिळतंय आणि आत्माला ते इतकं आवडतंय की तुम्ही कधीच असं म्हणणार नाही की नाही आता मी ना खूप 9 दिवस झाले, आता उद्या मी पिक्चरला जाईन किंवा मैत्रिणीच्या घरी जाईन, पण मी या भगवद्गीताच्या क्लासला येणार नाही, असं तुम्ही कधीच म्हणणार नाही. आणि हे सुसुखम का सुसुखम आहे? आपल्याला काय सांगितलंय की तुम्ही आता कलियुगाचा यज्ञ म्हणजे जप, तुम्ही हरिनाम संकीर्तन करा, हरिनामाचा जप करा. आपल्याला श्रील प्रभुपादांनी हरे कृष्ण महामंत्र जप करायला सांगितलेला आहे. तर हा जो जप करायला त्याला काही कडक नियम नाहीये की तुम्ही आंघोळ करूनच जप केला पाहिजे, अमक्या दिशेला तोंड करूनच जप केला पाहिजे, अमक्या वाजता उठलं. सुसुखम तुम्ही चालताना सुद्धा हा जप करू शकता. तर अशा तऱ्हेने हे जे सांगितलेलं आहे यात प्रत्येक शब्द महत्वाचा आहे की आपल्याला हे जे सांगितलेलं आहे की तुम्ही जप करा किंवा ही जी राजविद्या आहे ही सुसुखम आहे आणि आपल्याला अगदी आनंदाने ही विद्या आपण ग्रहण करू शकतो आणि त्याचं आचरण करू शकतो. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. आता कोणी म्हणेल की मी जो आहे मी द्वेषी नाही आहे, कारण
पहिल्या श्लोकामध्ये कृष्णाने सांगितलंय की तू माझा कधीही मत्सर करत नाहीयेस अर्जुना, म्हणून मी तुला हे ज्ञान देतो. मग कोणी म्हणेल की हो, मी कधीच कोणाचाही मत्सर केला नाही, माझा स्वभाव खूप चांगला आहे, लोकांचं चांगलं झालेलं मला आवडतंही. तर म्हणून इकडे एक चेक पॉइंट आहे, तुम्ही मत्सरी नाही आहात, पण तुमची कृष्णावर श्रद्धा आहे का? म्हणून कृष्ण आपल्याला सांगतोय थांबा, तुम्ही जरी द्वेषी नसाल पण तुमची माझ्यावर श्रद्धाच नाहीये, तरी तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकत नाही. तुम्ही जन्म मृत्यू या चक्रामध्ये एकसारखे अडकता. आता इकडे 9.4 पासून अचिंत्य भेदाभेद तत्व चालू होतं. आता मी 1-2-3 श्लोक जे आहेत अनुवाद ते एकत्र वाचते, मग समजावते. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. याला म्हणजे इकडे विपरीत विधाने कृष्णाने केली आहेत. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही, म्हणजे ऑपोजिट स्टेटमेंट झाली. आता पुढे आपण बघूया. तरीही सर्व सृष्ट, एक मिनिट, हरे कृष्ण माताजी. वाचू? तुम्ही आलात का? मी मागासपासूनच आहे माताजी. बरं, वाचा. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगम स्थान आहे. हरे कृष्ण. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. हरे कृष्ण. बघा, इकडे त्यांनी काय सांगितलंय की मी सर्वव्यापी आहे, मी सर्व जीवांचा पालन करता आहे, तरी सुद्धा मी या सृष्टीचा अंश नाही. इकडे त्यांनी काय सांगितलंय, म्हणजे परत इकडे त्यांनी सांगितलंय मी सर्व व्यापी आहे आणि मी या सृष्टीचा अंश नाही, म्हणजे परत ऑपोजिट स्टेटमेंट झाले. आणि मग शेवटी सांगितलंय जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो पण आकाशाच्या पलीकडे तो जात नाही, त्याचप्रमाणे सर्व प्राणी जे आहेत ते माझ्यामध्ये विसावतात. आता हे जे तत्व आहे त्याला अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हणतात. अचिंत्य का? आपण त्याची कल्पना करू शकत नाही, कारण अजून आपली भक्ती सुरू पण झालेली नाहीये. मग हे आपण कसं जाणायचं? हे खरं जाणण्यासाठी जेव्हा तुम्ही भक्तीमध्ये हळूहळू भक्तीच्या पायऱ्या चढतात तेव्हा हे तुम्हाला जाणवतं. आणि इकडे आता तुम्हाला मी एक भौतिक उदाहरण देते हे चांगलं समजण्यासाठी. बघा, दूध असतं, दुधापासून आपण दही करतो, दह्यापासून लोणी करतो, लोण्यापासून तूप करतो. आता दही दुधापासून दही करतो, दह्यामध्ये दूध असतं का? सांगा बरं मला. नाही, दहीच असतं. दही. तुपामध्ये दूध असतं का? नाही. पण या दूध नाही, दही, लोणी, तूप या सर्वांचा उगम काय आहे? दूध आहे. जर दूध नसेलच तर आपल्याला तूपही मिळणार नाही, लोणीही मिळणार नाही, दहीही मिळणार नाही. म्हणजे एका तऱ्हेने दूध या लोण्यामध्येही आहे, दह्यामध्येही आहे, तुपामध्येही आहे. आणि एका अर्थाने दूध या तिन्ही पदार्थांमध्ये नाहीये.
मग कृष्ण तेच सांगतो, मी सर्वव्यापी आहे. तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. म्हणजे हे इकडे सुद्धा त्यांनी सांगितलंय, सर्व जीव माझ्या ठायी आहे, पण मी त्यांच्या ठायी नाही. तर याला अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात. आता कृष्ण तो जो मूळ कृष्ण आहे, जो श्याम सुंदर रूप, ज्याच्या हातामध्ये बासरी आहे, तो कुठे आहे? तो गोलोक वृंदावनात आहे. मग त्याचा विस्तार जो झाला तो महाविष्णू म्हणून झाला. हा त्याचा पहिला पुरुष अवतार. मग महाविष्णूचा परत विस्तार गर्भोदक्षाय विष्णू मध्ये झाला. गर्भोदक्षाय विष्णूचा विस्तार क्षीरोदक्षाय विष्णू मध्ये झाला. आणि क्षीरोदक्षाय विष्णू आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित आहे. म्हणजे ओरिजिनल कृष्ण कुठे आहे? गोलोक वृंदावनामध्ये. तरी सुद्धा तो आपल्या हृदयामध्ये कोण? परमात्मा म्हणून स्थित आहे. म्हणजे हाच अर्थ आहे की तो सर्वव्यापी आहे, तो आपल्या सर्वांच्या हृदयात आहे, पण तरी तो या सृष्टीचा अंश नाही. म्हणजे त्याच्या ओरिजिनल फॉर्म मध्ये तो इकडे नाहीये. हरे कृष्ण. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हरे कृष्ण. आणि हे पण वाचा 9.9. हरे कृष्ण. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. बघा, आतापर्यंत आपण कुठल्या गुह्य गोष्टी शिकलो. पहिलं म्हणजे आपण कधीच कोणाचा मत्सर केला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कृष्णामध्ये पूर्ण श्रद्धा असली पाहिजे. थोडी सुद्धा शंका, डाऊट असली नाही पाहिजे. मग कृष्णाने आपल्याला काय सांगितलंय की हे सर्व जग जे आहे, हे सर्व प्राणी मात्र हे माझ्या ठायी आहेत. मग कृष्णाने काय सांगितलंय आपल्याला? इकडे काय सांगितलंय की मी फक्त सर्व शो बघत आहे. एक आपण सिनेमा कसा बघतो, मी फक्त सर्व काही बघत आहे. मला कुठलंही कर्म बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी हे सर्व बघत आहे. म्हणजे मी विटनेस आहे, मी फक्त साक्षी आहे. माणसाची जी इच्छा असते त्याच्यामध्ये कृष्णाचा काहीही इंटरफिअरन्स नसतो. परंतु जेव्हा एखादा माणूस कृष्णाचा भक्त होतो त्यावेळेला मात्र, जेव्हा आपण कृष्णाला पूर्ण शरण जातो त्यावेळेला मात्र कृष्ण तटस्थाप्रमाणे राहत नाही. तो भक्तांना खूप खूप मदत करतो. आता इकडे कृष्णाने सांगितले की सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाही. आणि इकडे माझ्या इच्छेनेच ही भौतिक सृष्टी पुन्हा पुन्हा प्रकट होते. म्हणजे आपल्याला काय समजतं? कृष्ण फक्त इच्छा करतो, त्याला काहीही कर्म करावं लागत नाही. तो इच्छा करतो आणि ही सृष्टी निर्माण होते. आणि जी भौतिक प्रकृती असते ती भौतिक प्रकृती आहे, ती कृष्णाच्या आज्ञेनुसार या भौतिक सृष्टीमध्ये प्रत्येक जीवात्म्याला, प्रत्येक प्राण्याला, पशुला, प्रत्येकाला ती बद्ध करते आपल्या गुणांनी. आणि कृष्णाच्या आदेशानुसार या भौतिक जगामध्ये ती प्रत्येकासाठी वेगवेगळं शरीर तयार करत असते. म्हणजे जणू काही तिचं प्रोग्रामिंग झालेलं आहे की आपण जसं रोबोटला प्रोग्राम करतो घर साफ करण्यासाठी वगैरे, तसं हा सर्व प्रोग्राम तिच्यामुळे असतो. म्हणून आपल्याला कृष्ण सांगत आहे की मला कुठलंही कर्म बद्ध करू शकत नाही. तो
त्याच्यामध्ये पडत नाही आणि भौतिक प्रकृती जी आहे ती सर्व कृष्णाची ऑर्डर जी आहे ती फॉलो करते. ते इकडे लिहिलेलं आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी नाही आहेत वाटतं. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते माताजी, मी आहे. सचराचरम हेतुनानेन कौन्तेय जगत विपरिवर्तते. माताजी, मी हरे आहे. कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तीपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला लक्षात आलं का, कृष्ण काही कर्म करत नाही. तो नुसती इच्छा केल्यावर भौतिक प्रकृती जी आहे ती त्याच्या आज्ञेचं पालन करते आणि तिच्याच नियंत्रणाखाली या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार चाललेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवजानन्ति मां मूढाः मानुषीं तनुमाश्रितं परं भावम् अजानन्तः मम भूतमहेश्वरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण. आता मी तुम्हाला 7व्या अध्यायामध्ये सांगितलं कुठले 4 तऱ्हेची माणसं कृष्णाकडे जात नाही. तुम्ही मला सांगू शकता का कोण आहे ती 4 तऱ्हेची माणसं जी जाऊ शकत नाही? जे विकर्म करतात. हा, आणि बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे? बरं, तर 4 तऱ्हेची माणसं कृष्णाकडे जात नाही. जे आसुरी स्वभावाचे असतात, ज्यांचे ज्ञान मायेने हिरावून घेतले आहे, जे नराधम आहेत आणि जे मूढ आहेत म्हणजे मूर्ख आहेत. त्यांना मी सांगितलं होतं एक गाढव आहे आणि तो खूप सामान वजन उचलून मालकासाठी घेऊन जातोय रोज. तर असा जी माणसं असतात ते खूप आपल्या कर्माशी अटॅच्ड असतात आणि ते विचार करतात मी माझं कर्म सोडलं तर मला खायला प्यायला कोण देणार. एक ठराविक लेवल पर्यंत हे बरोबर आहे, पण अशा तऱ्हेने आपण काम केलं पाहिजे की आपल्या सेल्फ डेव्हलपमेंट साठी सुद्धा वेळ राहायला पाहिजे. तर ही 4 तऱ्हेची लोक आहेत ती कृष्णाकडे जाऊ शकत नाही. इकडे परत कृष्णाने सांगितलं की असे जे मानव आहेत ते कसे आहेत? मूढ आहेत, ते मूर्ख आहेत. आणि आता ही जी माणसं आहेत हे काय करतात, हे कुठे अट्रॅक्ट होतात हे पण आपल्याला इकडे कृष्णाने सांगितलंय. ते कुठे आकर्षित होतात हे सांगितलंय आणि मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलंय इकडे मूढ सांगितलंय जे त्याच्याकडे येत नाही, पण जे त्याच्याकडे येतात आणि त्याला पूर्ण शरण जातात त्यांच्याबद्दल सुद्धा कृष्णाने सांगितलंय. आता बघूया जी लोक कृष्णाकडे अजिबात जात नाही, ही 4 तऱ्हेची लोक मी तुम्हाला सांगितली. आता ही लोक काय करतात, कुठे आकर्षित होतात ते ऐका. हरे कुमुद कृष्णा. माताजी. हरे कृष्णा. मोघाशा मोघ कर्माणः मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीं आसुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रितः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. म्हणजे ही जी लोक कृष्णाकडे जात नाहीत मग ती कुठे जातात, ते काय करतात, तर ही जी लोक आहेत
ते गोंधळलेले असतात आणि जे आसुरी विचार असतात, नास्तिक विचार असतात, यांच्याकडे ही लोक आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यावर काय होतं, एक तर ते भ्रमित अवस्थेतच असतात, गोंधळलेले असतात, ते कधीच या भौतिक जगातून मुक्त होऊ शकत नाही आणि ते जे काही कर्म करतात ते त्या कर्माचं जे फळ त्यांना मिळणार असतं ते तर अनित्य असतं. तुम्ही असं म्हणा की हे हा श्लोक वाचल्यावर तुम्हाला असं समजतं की जी नास्तिक लोक असतात ती खूप जोराने आपल्या पराभवाकडे, आपल्या डिफीट कडे ती जोर जोराने पळत असतात. आता उदाहरणार्थ रावण, त्यांनी खूप तप केले पण त्याचा उद्देश काय होता की मला हे देवाचं पूर्ण राज्य पाहिजे, मला देव नकोय, मला कृष्ण नकोय, पण हे जे काय ब्रह्मांड आहे त्या सर्व ब्रह्मांडांवर माझी सत्ता पाहिजे. पण त्यांनी प्रयत्न खूप केलेही पण शेवटी काय झाला, त्याचा नाशच झाला. तर आता जे हे आसुरी विचार किंवा आसुरी कर्म असे झाले. आता जे नास्तिक कर्म असतात, जे नास्तिकवादी असतात ते कसे असतात, ते काही नास्तिक लोक खूपच त्यांना शिक्षण असतं, ते मोठे सायंटिस्ट असतात आणि ते सुद्धा म्हणतात की कृष्ण वगैरे काही नाहीये, जे काय आहे ते सायन्सच आहे. आणि असं करून ते सुद्धा अगदी जोर जोराने आपल्या पराभवाकडे ते पळत असतात. आता हे जे सायंटिस्ट असतात तर हे काय करायचा प्रयत्न करत आहे, डिझीज फ्री सोसायटी, की ज्या समाजामध्ये किंवा ज्या देशामध्ये व्याधीच नाही आहे असे ते शोध लावायचा प्रयत्न करत असतात. पण त्यांच्या सर्व फलदायी क्रियाकलाप जे आहेत त्यांचा काय होतो, त्यांचा पराभव होतो. त्याच्यामध्ये त्यांना कधीच यश मिळत नाही. या लोकांना असे सायंटिस्ट असतात ज्यांना देवामध्ये विश्वास नसतो, त्यांना भगवद्गीता वाचायला वेळ नसतो, त्यांना जप करायला वेळ नसतो. खरं म्हटलं तर हाच पराभव त्यांचा झाला. पण जी लोक कृष्णाला शरण जात नाही, कृष्ण काय करतो, मृत्यू समयी त्यांच्या समोर तो काळ म्हणून येऊन उभा राहतो आणि त्यांनी जे जे काय केलेलं आहे, मिळवलेलं आहे, त्या सर्वाचा काळ नाश करतो. तर याला म्हणतात विमूढ आत्मा. म्हणजे एका ठिकाणी इकडे मूढ म्हटलंय पण आणि एका ठिकाणी कृष्णाने अशा लोकांना विमूढ म्हटलंय, म्हणजे जो अतिशय मूढ आहे तो. आता आपण पुढे ऐकूया, हे मूढ आत्माचं झालं. आता महात्मा कोण आहे तेही कृष्ण आपल्याला सांगणार आहे. हरे श्री कृष्ण. कृष्ण. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रितः भजतन्यन्य मनसः ज्ञात्वा भूतादिम् अव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. आता इकडे महात्मे जन कसे असतात, गोंधळलेले अजिबात नसतात. त्यांना मनामध्ये क्लॅरिटी असते, त्यांना माहित असतं काय बरोबर आहे काय चूक आहे, माझं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे त्यांना माहित असतं. आणि ते कृष्णाच्या दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ही दैवी प्रकृती म्हणजे काय असते किंवा योग माया, ही सतत त्या भक्ताला कृष्णाची सेवा कशी करायची, कृष्णाच्या स्मरणात कसं राहायचं, कृष्णाच्या भक्तीत व्यस्त कसं राहायचं याचं मार्गदर्शन ती करत असते आणि एकसारखी त्यांना ती कृष्ण सेवेमध्ये ठेवत असते. अशी ही कृष्णाची दैवी प्रकृती आहे. आणि अशामुळे काय होतं, ते भक्तीमध्ये पूर्ण तऱ्हेने व्यस्त असतात आणि
कृष्ण कोण आहे हे ते जाणतात, तोच आदी कारण आणि अविनाशी आहे हे ते जाणतात. तर इकडे अशीच त्यांनी खूप सुंदर स्लाइड मध्ये गोष्ट सांगितलेली आहे. एक माधवेंद्र पुरी नावाचे कृष्णाचे भक्त होते. आता भक्तांचे सुद्धा 3 स्तर असतात. एक म्हणजे कनिष्ठ अधिकारी, दुसरा म्हणजे मध्यम अधिकारी आणि तिसरा म्हणजे उत्तम अधिकारी. तर माधवेंद्र पुरी उत्तम अधिकारी होते. आणि ते कसे होते, ते दक्षिण भारतेत राहायचे. ते कधीही कोणाकडे भिक्षा सुद्धा मागायला जायचे नाही. त्यांना जर कोणी काही खायला आणून दिलं तरच ते खायचे, पण ते कधीच भिक्षा मागायला जायचे नाही. म्हणजे इतके ते उन्नत होते की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे हे ते जाणत होते. आणि असाच माणूस जो त्याच्या शरीरापासून डिटॅच्ड असतो, तो कुठेही अन्नासाठी भिक्षासाठी फिरत नाही. जे काय कोण त्याला देतात त्याच्यामध्ये तो आनंद समाधान मानतो. तर असे एकदा ते वृंदावनात गेले आणि वृंदावनामध्ये कृष्णाच्या मंदिरांमध्ये गेले आणि मग त्यांनी गोवर्धन परिक्रमा केली. गोवर्धन परिक्रमा केल्यानंतर ते संध्याकाळ झाली होती आणि ते एका झाडाखाली यमुनाच्या किनारी ते बसले आणि ते जप करत होते. आता हे सकाळपासून उपाशी होते, काही खाल्लं नव्हतं आणि हे कोणाकडे जातही नसे. त्याला अजगर वृत्ती म्हणतात, की आपण कोणाकडे जात नाही, पण अजगर कसा असतो, भक्ष त्याच्या जवळ आल्यानंतर तो त्याला गिळतो. अगदी त्याचप्रमाणे हे असे होते, कुठेही गेले नाही, शांतपणे जप करत बसले. तेव्हा एक खूप सुंदर मुलगा त्यांच्या जवळ आला आणि तो मुलगा त्या माधवेंद्र पुरीना म्हणाला की बाबा हे घ्या, माझ्या आईने तुमच्यासाठी दूध दिलेलं आहे आणि तुम्ही सकाळपासून उपाशी आहात, तुम्ही काहीच खाल्लेलं नाही, तर हे दूध तेवढं घ्या. मग माधवेंद्र पुरी म्हणाले की बाळा तुला कसं माहित की मी सकाळपासून काही खाल्लं नाही? तर हा मुलगा म्हणाला की माझी आई आहे ना, ती खूप हुशार आहे आणि तिला सगळं समजतं की आपल्या वृंदावनात कुठले स्वामीजी आले, कोणी जेवलं, कोण जेवलेलं नाहीये, कोणाचा उपास आहे, आणि ती मला एकसारखी पाठवत असते, इकडे जा तिकडे जा. तर तिने मला सांगितलं की तुम्हाला दूध घेऊन जा. तर मी दूध घेऊन आलोय आणि हे जे मडकं आहे दुधाचं, हे तुम्ही दूध पिऊन झाल्यावर इकडेच ठेवा. आता मी माझ्या गायींचं चरून झालेलं आहे, त्यांना मी घरी घेऊन चाललोय. घरी घेऊन झाल्यावर मी पटकन इकडे येऊन हे मडकं घेऊन जाईल आणि तुम्ही हे मडकं इकडेच ठेवा. मी घेऊन गेलो नाही तर माझी आई मला ओरडेल. असं म्हणून त्यांनी हे दूध पिण्यासाठी त्यांच्यासाठी ठेवलं आणि हा मुलगा गेला. यांनी दूध घेतलं, खूपच स्वादिष्ट दूध होतं. असं दूध यांनी पूर्वी कधीच घेतलं नव्हतं. दूध घेतल्यानंतर त्यांनी ते नदीच्या पाण्यामध्ये हे मडकं धुतलं आणि मग ते वाट बघत बसले. हळूहळू रात्र व्हायला लागली. मग हा मुलगा आला नाही आणि त्यांनी या गावकऱ्यांना विचारलं की इकडे असा असा मुलगा बघितला का? तर ते म्हणाले नाही बाबा, आम्ही तरी नाही बघितला. मग ते रात्री झोपले आणि हे जे महात्मे असतात त्यांची झोप सुद्धा एक आपण म्हणूया समाधीच असते. झोपेमध्ये त्यांना स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये कृष्ण आला आणि त्याचं रूप तसंच होतं या मुलासारखं. आणि त्या मुलांनी म्हटलं तुम्ही ओळखलं नाही का मला? माझं नाव गोपाल आहे. आणि तर माधवेंद्र पुरीना वाटलं अरे मी कृष्णाकडून सेवा घेतली. तर मग तेव्हा कृष्णाने सांगितलं मी तुम्हाला एक विनंती करतो, माझ्यासाठी तुम्ही
एक कार्य कराल का? तर माधवेंद्र पुरी म्हणाले मी करेन. तर त्यांनी सांगितलं वृंदावन पर्वतावर अमक्या अमक्या ठिकाणी जा, इकडे खूप झाडी झुडपी आहे, तर त्या झाड्या झुडपांमध्ये तुला माझा अर्च विग्रह दिसेल. मी तिकडे अनेक अनेक वर्ष आहे. आणि जेव्हा मुसलमान लोकांनी वृंदावनाच्या माझ्या मंदिरावर हल्ला केला तेव्हा पुजारी खूप घाबरला आणि त्यांनी माझा अर्च विग्रह या झाडा झुडपात ठेवला. तेव्हापासून अनेक वर्ष मी इकडे आहे आणि सगळे काटे माझ्या अंगाला टोचतायत या झाडांचे झुडपांचे, आणि मी खूप मला गरमी होते, अंगाचा दाह मला सहन होत नाही. तर तू ताडतडीने मला बाहेर काढ आणि मला खूप भूक लागलेली आहे, मला खूप चांगलं जेवण तयार कर आणि मला चंदन लाव, म्हणजे अंगाचा माझा दाह कमी होईल. मग असं झाल्यानंतर ते खाडकन उठले माधवेंद्र पुरी आणि त्यांना खूप वाईट वाटलं की मी कृष्णाकडून सेवा घेतली, कृष्णाने माझ्यासाठी दूध आणून दिलं. असं झाल्यानंतर ते वाट बघत राहिले, पहाट कधी होते. एकदाची पहाट झाली आणि त्यांनी गावकऱ्यांना पडलेलं स्वप्न सांगितलं आणि काही गावकऱ्यांना ते एकत्र घेऊन गोवर्धन पर्वतावर जिकडे कृष्णाने सांगितलं होतं त्याच जागेवर गेले आणि तिकडे झाड्या झुडपांमध्ये खरोखर त्यांना कृष्णाचा अतिशय सुंदर अर्च विग्रह दिसला आणि हा अर्च विग्रह घेऊन ते परत वृंदावनात आले. मग कृष्णाने सांगितल्याप्रमाणे त्यांनी पूर्ण गावाला जेवायला बोलवलं. त्यांनी कृष्णाचा अभिषेक केला, खूप सुंदर सुंदर द्रव्य वापरून कृष्णाचा अभिषेक केला आणि मग त्याच्यानंतर त्याला नैवेद्य दाखवलं आणि प्रसाद म्हणून सर्व गावाला त्यांनी जेवायला बोलवलं. कृष्णाला चंदनाचा लेप लावला आणि असं करून त्यांनी कृष्णाची खूप सेवा केली. आज हाच जो कृष्ण आहे माधवेंद्र पुरीना जो त्यांना अर्च विग्रह मिळाला, हा नाथद्वारेला श्रीनाथजी म्हणून स्थित आहे. तर ही या नाथद्वारेच्या श्रीनाथजीची गोष्ट आहे. तर महात्मे कसे असतात आणि कृष्ण कसा असतो, आता इकडे कृष्ण बघतोय का की आपला भक्त आहे आणि त्याला भूक लागलेली आहे. कृष्णाला खूप वाईट वाटतं, एखादा त्याचा भक्त उपाशी आहे, तो ताडतडीने जाऊन त्याची सोय करतो. म्हणजे जो शरण जातो, जो महात्मा आहे, आपल्याला काय दिसतं, कृष्ण त्याचं रक्षण करतो, कृष्ण त्याची काळजी करतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहेत की नाही? अच्छा, मी वाचते नाही तर. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. माधवी माताजी. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. म्हणजे आता हे महात्मे जन काय करतात? सततम कीर्तयन्तो मां, सतत कृष्णाचे कीर्तन करतात आणि दृढ निश्चयाने प्रयत्न करतात. म्हणजे भक्तीमध्ये बघा आपला निश्चय कसा पाहिजे, दृढ, आणि प्रयत्न सुद्धा निश्चयाने केले पाहिजे. असं नाही की मला वेळ मिळाला तर मी जप करीन, नाही, निश्चयाने आपण रोज ठराविक माळा, ठराविक राऊंड आपण जप केलाच पाहिजे. आणि तर अशा तऱ्हेने जो महात्मा असतो तो कृष्णाच्या भक्तीमध्ये सतत व्यस्त असतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहात का? बरं, मी वाचते. पीताहमस्य जगतो
माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओंकार ऋक्साम यजुरेव च. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. हे कृष्ण काय सांगतो, तो आपला माता पिता आहे. आणि इकडे तो सांगतो पितामह म्हणजे आजोबाई आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात घ्यायचं इकडे, की ब्रह्माने ही सृष्टी तयार केली आहे, त्या अर्थाने ब्रह्म आपले पिता आहे. पण ब्रह्माला जन्म कोणी दिलाय? कृष्णाने दिलेला आहे. अशा लिंकने जर आपण गेलो तर कृष्ण आपला पितामह आहे. इकडे पण सगळं परत सांगितलंय की ओंकार सुद्धा मीच आहे. 7व्या अध्यायातही हेच सांगितलं होतं. हरे कृष्ण. माधवी माता. हरे कृष्ण. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोही. मी अमृतत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत, चेतन आणि असत, जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण. म्हणजे इकडे बघा कृष्णाने काय सांगितलंय की माझ्यामुळेच हे सर्व ब्रह्मांड आहे जे चालू आहे. आता मीच उष्णता देतो. पुढे तुमच्या पुढल्या अध्यायात कृष्ण सांगणार आहे की आपल्याला सूर्याकडून जे तेज मिळतं त्याचा उगम कोण आहे? त्याचा कृष्णच आहे. म्हणजे या सर्वाचे हे सर्व जे देवदेवता आहे ज्यांच्यामुळे आपल्याला पाऊस मिळतो, ऊन मिळतं, हे कृष्णाच्या अध्यक्षतेखाली काम करतात आणि त्यांना शक्ती कोणाकडून मिळते? कृष्णाकडून मिळते. आणि मी मूर्तिमंत मृत्यू ही मीच आहे. बघा, लोकांना मरणाची भीती असते. का असते? पुढे कुठे जाणार आहे हे त्यांना अजिबात माहित नसतं. मग त्यांना भीतीचं आणि एक कारण असतं, कारण त्यांची कृष्णामध्ये श्रद्धाच नसते. मग या लोकांसाठी कृष्ण मूर्तिमंत मृत्यू होतो. आता समजा जर एक मांजर आहे आणि त्यांनी त्याच्या तोंडात एक उंदीर धरला. आता उंदराला माहिती आहे की काही क्षणातच हे मांजर आहे ते मला खाऊन टाकणार आहे. तर तो अतिशय अतिशय घाबरून जातो. पण तेच मांजराच्या पिल्लानी मांजराने आपल्या पिल्लाला तोंडात धरल्यावर ते मांजराचं पिल्लू घाबरतं का? थोडं सुद्धा घाबरत नाही. त्याला पूर्ण खात्री असते की माझी आई मला सुरक्षित ठिकाणी ठेवणार आहे आणि तिचे दात सुद्धा त्याला लागत नाही. अगदी असंच अलगद तऱ्हेने कृष्ण त्याच्या भक्ताला या भौतिक जगातून घेऊन जातो. पण जो अभक्त असतो त्याला मात्र कृष्ण मूर्तिमंत मृत्यू होतो. आता इकडे परत देवदेवतांचं कृष्ण आपल्याला सांगणार आहे. माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवतांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण.
म्हणजे आता इकडे काय सांगितलंय, जे वेद अध्ययन करतात. वेद अध्ययन म्हणजे काय, वेदांमध्ये कर्मकांड नावाचा एक मोठा विभाग आहे. त्यामध्ये काय सांगितलंय की तुम्ही अन्नदान केलं, रुग्णसेवा, वस्त्रदान केलं, विद्यादान केलं, चांगल्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या, अशी कर्म केली की तुमचं प्रमोशन उच्च ग्रहांवर होतं. तर इकडे वेद अध्ययन म्हणजे कर्मकांड करायचं. तर अशी लोक जे वेद अध्ययन करतात आणि आचरण करतात त्याचं, तर अशा लोकांचं काय होतं, ते त्यांचं स्वर्गामध्ये प्रमोशन होतं. पण जोपर्यंत त्यांचं क्रेडिट असतं, पुण्यकर्माचं क्रेडिट असतं, तोपर्यंत ते खूप आनंद सुख उपभोगतात. आणि मग पुन्हा बॅलन्स संपलं पुण्यकर्माचं की मग काय होतं, त्यांना परत मृत्यू लोकात यावं लागतं. आणि कृष्ण आपल्याला काय सांगत आहे की असे जी माणसं वेदांमध्ये जे सांगितलंय तसं करतात, तर ते किंवा इतर जे देवदेवतांची पूजा करतात, ते अप्रत्यक्षपणे माझे पूजन करतात. म्हणजे इनडायरेक्टली ती माणसं, तुम्ही इतर कुठल्या देवदेवतेची पूजा केली तर इनडायरेक्टली तुम्ही कृष्णाचीच पूजा करत असता. पण आपल्याला डायरेक्टली कृष्ण काय म्हणतो, डायरेक्टली तुम्ही माझ्याकडे या, नाहीतर काय होईल, इनडायरेक्ट वेनी तुम्ही स्वर्गात जाल, परत पृथ्वीवर या. तर अशा तऱ्हेने तुम्ही जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकाल. हरे कृष्ण. अच्छा, मी वाचते. अनन्याश्चिंतयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. योगक्षेमं वहाम्यहम् हा LIC चा ते हे घोषवाक्य होतं. आणि इकडे या श्लोकामध्ये पूर्ण भगवद्गीतेची फलश्रुती आहे. आता जेव्हा तुम्ही इतर स्तोत्र, स्तुती किंवा काही प्रार्थना करता, तेव्हा नेहमी फलश्रुती असते. काय असते? संतती, संपत्ती, आरोग्य, सुंदर पत्नी, अशा अनेक गोष्टी असतात. तर इकडे कृष्णाने एका श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. पण जे भक्ती भावाने माझी पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो. म्हणजे जी गोष्ट कमी आहे ती मी त्यांना देतो आणि त्यांच्याकडे जे काही आहे ते जपतो. म्हणजे एक श्रीमंत माणूस असेल पण त्याचं आरोग्य चांगलं नाही राहते, कृष्ण काय करेल, त्याला आरोग्य पण देईल आणि त्याची संपत्ती राखेल. आणि त्याच्या उलट एक गरीब माणूस आहे पण आरोग्य मात्र एकदम चांगलं आहे, कृष्ण त्याला संपत्ती देईल आणि त्याचं आरोग्यही राखेल. तर अशा तऱ्हेने कृष्ण सांगतो की तुमच्याकडे जे काही नाहीये ते मी तुम्हाला देतो आणि तुमच्याकडे जे काही आहे त्याचं राखण मी करतो. ही भगवद्गीतेची फलश्रुती आहे. पण इकडे एक पण आहे बरं का, आपण कृष्णाची भक्ती भावाने प्रेमाने पूजा केली पाहिजे, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन केलं पाहिजे. म्हणजे कृष्ण एकसारखं म्हणते की मला सुद्धा स्वरूप आहे, मी फॉर्मलेस किंवा निराकार नाहीये. तर जेव्हा आपण कृष्णावर ध्यान जरी आपण केलं किंवा आपण जेव्हा भगवद्गीता वाचतो, काहीही आपण कुठलेही ग्रंथ वाचतो, तेव्हा तुम्ही जाणलं पाहिजे तुम्हाला की कृष्णाचं स्वरूप जे आहे ते दिव्य आहे, कृष्णाला सुद्धा स्वरूप आहे. आणि कृष्णाला हवंय की आपण त्याच्या दिव्य स्वरूपाचंच चिंतन केलं पाहिजे. ब्रह्मज्योती, तेज, ज्ञान हे याचं चिंतन केलं नाही पाहिजे. तर जेव्हा आपण भक्तीने, अनन्य भक्तीने कृष्णाकडे जातो तेव्हा आपल्याला ही फलश्रुती मिळते. हरे कृष्णा. हे आता मीच वाचते.
येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण सांगत आहे बघा, देव देवताची पूजा किंवा आराधना करणे म्हणजे ती तुम्ही चुकीच्या मार्गाने जात आहात. आता लोक देवदेवतांची आराधना का करतात? कारण भरपूर भौतिक इच्छा असतात, भरपूर. आणि त्या कोणत्या इच्छा असतात बघा, कोणाला सुंदर पत्नी पाहिजे, मग तो उमाचं व्रत, उमाची प्रार्थना करतो. कोणाला एकदम चांगलं आरोग्य पाहिजे, तो सूर्यदेवताची पूजा करतो. कोणाला ज्ञान पाहिजे, तो सरस्वतीची पूजा करतो. पण आपल्याला श्रील प्रभुपाद काय म्हणतात की तुम्हाला या जरी गोष्टी हव्या असेल तरी तुम्ही कृष्णाकडे जा, कृष्णाची आराधना तुम्ही करा. कारण ती आराधना चुकीच्या मार्गाने तुम्ही जाणार नाही. ती आराधना म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर चालत आहात. ध्रुवला सुद्धा खूप मोठं राज्य हवं होतं, पण ध्रुव कोणाकडे गेला? कृष्णाकडे गेला आणि त्याला तर राज्य मिळालंच. पण जेव्हा कृष्ण चतुर्भुज रूपामध्ये ध्रुवच्या समोर आला तेव्हा त्याला असं वाटलं की मला नको, मला राज्यही नको, मला काहीही नको. म्हणजे आपल्या ज्या इच्छा असतात, कृष्ण आपल्या इच्छा तर पूर्ण करतोच आणि तो आपल्याला या भौतिक जगातून मुक्ती सुद्धा कृष्ण देतो. तर अशा तऱ्हेने आपण देवदेवतांचं पूजन न करता आपण कृष्णाचं पूजन केलं पाहिजे. म्हणजे असं आहे का की आता उद्यापासून मी गणेश मंदिरात जाणार नाही, मी शिव मंदिरात जाणार नाही, मी दुर्गा मंदिरात जाणार नाही, असं नाही. ते सुद्धा शुद्ध भक्त आहे, तुम्ही त्यांना आदर हा दाखवलाच पाहिजे. पण जेव्हा तुम्ही त्यांच्या मंदिरात जा, तुम्ही गणेश मंदिरात जर गेला तर गणपतीने ही सगळी पुराणं लिहिलेली आहेत. भगवद्गीता व्यासदेवानी डिक्टेशन दिलेलं आहे आणि गणपतीने लिहिलेली आहेत ही पुराणं. त्यामध्ये महाभारत आहे, महाभारतामध्ये गीता आहे. आणि त्यांनी अट घातली होती व्यासदेवानी गणपतीला की समजूनच हे श्लोक लिहिले पाहिजे. तर अशी अट घातली होती. तर गणपतींना ही गीता पूर्ण समजली आहे. मग तुम्ही गणेश मंदिरात गेल्यावर प्रथम तुम्ही गणपती प्रति कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की तुम्ही गीता लिहिली, त्याच्यामुळे आज ती आम्हाला मिळाली आणि आम्हालाही कृष्णाने सांगितलंय तसंच आचरण करायचंय. तुम्ही ज्ञानाची आणि बुद्धीच्या देवता आहात, तर तुम्ही आम्हाला योग्य ज्ञान द्या, शक्ती द्या, सामर्थ्य द्या, ज्याने आम्ही याच्यावर गीतेचं जे ज्ञान मिळालंय त्या ज्ञानेचं आम्ही आचरण करू. तर असं जाऊन आपण देवदेवतांकडे मागायचं. असं नाही कधी डिसरिस्पेक्ट, अनादर हा कोणालाच दाखवायचा नाही. ते सुद्धा कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. प्रत्येकाकडे जाऊन आपण काय मागायचं? मला कृष्णाकडे जायचंय. मार्गामध्ये जे अडथळे आहेत त्या अडथळ्यांवर मला मात करण्याची शक्ती दे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. यांती देवव्रता देवान, पितृन्यांती पितृव्रतः, भूतानि यान्ति भूतेजा, यांती मध्याजिनोऽपि माम. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की देवदेवतांची आराधना जेव्हा आपण करतो तेव्हा आपण चुकीच्या मार्गावर चालतो. मग कृष्ण तेही सांगतोय तुम्ही देवदेवतांची पूजा जर केली तर मग तुमचं जे अंतिम स्थान आहे ते कुठे असणार आहे. तर या समजा जर कोणी सूर्य देवतेची पूजा खूप करत असेल श्रद्धेने मनापासून तर मग तो कुठे जाईल. सूर्य लोकामध्ये जाईल. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात म्हणजे जे माणसालाच देव मानतात असे जे आहे ते त्यांचा जन्म कुठे होईल. ते जे कृष्णाला मानत नाहीये जे नास्तिक आहेत अशीच लोक इतर मानवांची पूजा करतील. मग त्यांचा जन्म प्राण्यांमध्ये होईल. जे पितरांची खूप पूजा करतात ते कुठे जातील. पितृलोकामध्ये जातील. तर अशा तऱ्हेने आपण ज्या देवतेची पूजा करतो तोच लोक आपल्याला मिळतो. हरे कृष्णा. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तद् अहं भक्त्युपरीतम् अश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्णा. आता कृष्ण आपला मित्र झालाय आणि कृष्णाला हवंय की आपला जो संबंध आहे मैत्रीचा संबंध आहे तो छान फुलावा. बघा लहान मुलं असतात ते खेळायला जातात किंवा शाळेमध्ये एकत्र जातात आणि हळूहळू त्यांची मैत्री जी आहे ती छान फुलते. मग मोठे झाल्यावर ते आईला सांगतात की आई मला माझ्या मित्राबरोबर आज हॉटेलमध्ये जायचं किंवा कॅन्टीन मध्ये आज आम्ही दोघं जेवणार आहोत आज तू डबा देऊ नकोस. आणि पुढे मोठे झाल्यावर ते सांगतात की आम्हाला दोघांना अमक्या टूरला जायचंय एकत्र जायचंय खूप मजा येते. तर असंच आता आपली सुद्धा कृष्णाबरोबर मैत्री झाली आहे. जर तुमची मैत्री झाली नसती तर तुम्ही इतके दिवस इतके तास तुम्ही आलाच नसता. मग कृष्ण काय सांगतोय त्याला कोणत्या गोष्टी आवडतात. समजा जर तुम्हाला तुमच्या मित्र मैत्रिणीला घरी जेवायला बोलवायचं असेल तर निश्चित तुम्ही जाणता ना की तिला काय आवडतंय आणि तिला आवडणारेच प्रकार तुम्ही करा. तर त्याप्रमाणे इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय मला काय आवडतं. बघा कृष्ण केवढा अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे पण तो कशाने खुश होतो. पत्रम पुष्पम फलम तोयम म्हणजे या गोष्टीच आपण कृष्णाला अर्पण करू शकतो. पत्रम पुष्पम फलम तोयम. पत्रम म्हणजे विविध तऱ्हेचं अन्न म्हणजे तांदूळ गहू बाजरी ज्वारी अशा तऱ्हेचं अन्न जे ते आपण कृष्णाला अर्पण करू शकतो. फूल आपण अर्पण करू शकतो. फळं अर्पण करू शकतो आणि पाणी दूध किंवा फळांचे रस जे लिक्विड आहेत अशा गोष्टी सुद्धा आपण कृष्णाला अर्पण करू शकतो आणि ते तो स्वीकारतो. आता एकदा महाभारताच्या युद्धाच्या अगोदर दुर्योधनाने कृष्णाला जेवायला बोलवलं होतं आणि त्यांनी खूप सुंदर पदार्थ ठेवले होते. असं मोठी एक फीस्ट होती. पंचपक्वान्य खूप त्यांनी केलं होतं. पण कृष्ण कसा आहे कोणी जरी कृष्णाला घरी बोलवलं पण कृष्णाची इच्छा नसेल तो स्वतंत्र आहे. कोणी बोलवलं म्हणून त्याला जायलाच पाहिजे असं नाही. तर त्यांनी तो दुर्योधनाकडे न जाता तो विदुराच्या घरी गेला आणि विदुर पत्नीला माहित नव्हतं की कृष्ण तिच्या घरी येणार आहे.
आणि ती एकदम चपापली की कृष्ण कसा काय आपल्या घरी, कृष्ण कसे काय आलेत. मग विदुर पत्नीने त्यांना आसन दिलं बसायला आणि घाई गडबड झाली, काही खायची तयारी वगैरे काहीच केलं नव्हतं तिने आणि तिच्याकडे केळं होतं. तिला इतका आनंद झाला की कृष्ण माझ्या घरी आले. म्हणून केळं देत असताना तिने केळ्याचं जे फळ आहे ते टाकलं आणि केळ्याचं साल ती भरवत राहिली आणि कृष्णाने सुद्धा ते एक्सेप्ट केलं. त्यांनी सांगितलं नाही, इंटरप्ट केलं नाही, माताजी माताजी तुम्ही काय मला खायला देताय. मग कृष्ण काय खात होता, तिच्या प्रेमाचा जो भाव होता, तिला जो आनंद झाला होता, कृष्ण माझ्या घरी आला, आनंदाचा भाव, प्रेमाचा भाव कृष्ण खात होता. म्हणून कृष्णाचं एक नाव भावग्राही जनार्दन आहे, की जो भाव ग्रहण करतो. म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही कृष्णासाठी स्वयंपाक करत असाल तेव्हा खूप प्रेमाने खूप आनंदाने स्वयंपाक तुम्ही करा. बघा कृष्ण नक्कीच तुमच्या घरी येईल आणि ते सगळं स्वीकारेल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यत् करोषि यत् अश्नासि यत् जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, कृष्णाने सांगितलं ना मीच तुमचा माता आहे, मीच तुमचा पिता आहे. तर इकडे त्याचं प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला दिसेल की ज्याप्रमाणे एक आई असते की आपल्याला लहान मुलाला शाळेत जाताना सांगते की शाळेतून परत येताना कुठल्याही अनोळखी माणसाकडे बोलायचं नाही, कोणी तुला काही खायला दिलं तर खायचं नाही. बरं तुला जर खायचं असेल तर पहिल्यांदा ती गोष्ट मला दाखवायची. तर अशी एखादी आई असते ती इन्स्ट्रक्शन देते की शाळा झाल्यावर बघ तुझं सगळं बेंचवर तुझा पेन्सिल बॉक्स वही राहिली नाही का हे तू चेक कर. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण आईप्रमाणे आपल्याला इन्स्ट्रक्शन देत आहे की तुम्ही जे काय करता, जे काय खाता ते मला दाखवा, मला अर्पण करा. का म्हणतोय असं कृष्ण? कारण त्यातलं जे पाप कर्म आहे अन्नातलं ते तो काढून घेतोय आणि शुद्ध अन्न जे आहे ते आपल्याला देत आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आई पहिल्यांदा चेक करेल, जर मुलांनी दाखवलं की हे चॉकलेट मला अमक्या अमक्याने दिलं, मग आई सांगेल त्याला बरं तू खा, किंवा सांगेल तू आत्ता नको खाऊस कारण आता तुझी तब्येत बरी नाहीये. तर अशा तऱ्हेने कृष्ण सांगत आहे तुम्ही जे काही करता खाता ते मला अर्पण करा. जे काय दान करता, जे काय तप करता ते तुम्ही मला अर्पण करून करा. म्हणून मी तुम्हाला म्हणते ना या अध्यायाच्या सुरुवातीपासून की हे जे काय आपण कर्म करत आहोत, मी तुम्हाला काहीतरी ज्ञान सांगत आहे, मी सांगत नाहीये, मी पोस्टमॅनची ड्युटी करते. जे शिला प्रभुपादांनी सांगितलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि तुम्ही श्रवण करता. तर हे सुद्धा आपण जे कर्म करतोय हे आपण कृष्णार्पण करतो. कारण आपण म्हणतो हे कर्म मी कृष्णाच्या आनंदासाठी करत आहे. आणि जेव्हा कृष्णाला आनंद होतो तेव्हा त्याचा बाय प्रोडक्ट असा होतो की तुम्हालाही आनंद होतोय. असं आहे का की तुम्हाला ऐकताना असं वाटतंय तुम्ही घड्याळाकडे बघता, अरे किती वेळ झाला, चला आता मी लीव्ह करते हा क्लास. नाही, तुम्ही सुद्धा बसताय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगत आहे
की मी न्यूट्रल आहे, मी कोणाशी पक्षपात करत नाही. परंतु इकडे परंतु वापरलाय बघा. जे कोण भक्ती भावाने प्रेमाने कृष्णाची सेवा भक्ती करतात, कृष्ण त्यांचा मित्र आहे आणि ते सुद्धा कृष्णाचे मित्र आहे. म्हणजे आपल्याला काय समजतं की जे अभक्त आहे त्यांना कृष्ण न्यूट्रल आहे, तो त्यांना मदत करायला जात नाही, कारण तेच कृष्णाला मानत नाही, मग तो कशाला जाईल त्यांना मदत करायला. परंतु जे कृष्णाचे भक्त आहेत त्याच्या भक्तीमध्ये व्यस्त आहेत, कृष्ण काय करतो, नेहमी त्यांना मदत करतो, त्यांचं रक्षण करतो. जसं माधवेंद्र पुरींची गोष्ट मी सांगितली त्याप्रमाणे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अपि चेत् सुदुराचारः भजते माम् अनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्ये केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्णा. म्हणजे इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवले ही गोष्ट चैतन्य चरितामृतात आहे. जगाई आणि मदाई ही दोन माणसं होती, नराधम होती. ते स्त्रीगमन करायचे, दारू प्यायचे, लोकांना लुटायचे, खून करायचे, चोऱ्या करायचे. तर अशी ही एकदम नराधम होती दोघही. तर एक दिवस काय झालं, ते जे नित्यानंद प्रभू होते त्यांनी यांना सांगितलं की तुम्ही अशी घृणास्पद कृत्ये करू नका, हे खूप वाईट आहे. त्याऐवजी तुम्ही रोज हरिनाम घ्या. आणि असं सांगितल्याबरोबर त्यांना खूप राग आला. मग तो जो जगाई होता त्यांनी बाटली हातात धरली आणि त्याच्या हातात दारूची बाटली होती आणि ती नित्यानंद प्रभूंच्या कपाळावर मारली. कपाळावर मारल्याबरोबर त्याला रक्ताची धार सुरू झाली आणि इकडे जे इतर चैतन्य महाप्रभूंचे शिष्य होते ते लगेच चैतन्य महाप्रभूंना सांगायला झाले घडलेला प्रकार. आणि चैतन्य महाप्रभू आले आणि त्यांना भरपूर राग आला. चैतन्य महाप्रभू हे कोण होते, स्वतः कृष्णच होते. म्हणून त्यांनी त्यांचं सुदर्शन चक्र काढलं. त्यावेळेला नित्यानंद प्रभूंनी त्यांना थांबवलं की तुमचा हा जो अवतार आहे हा करुणा अवतार आहे. अशा नराधमांवर सुद्धा करुणा दाखवण्यासाठी तुम्ही अवतरित झाला आहात. हे सुदर्शन चक्र काढू नका. आणि सुदर्शन चक्राला बघितल्यावर हे जे दोघं नराधम होते त्यांना समजलं की आता आपण वाचू शकणार नाही आणि ते लगेच महाप्रभूंना शरण गेले, त्यांना त्यांची माफी मागितली आणि मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांना माफ केलं, त्यांना महामंत्र दिला. तर अशा तऱ्हेने की जरी कोणी एखादी अगोदर घृणास्पद कृत्ये केली पण एकदा भक्ती सेवेत तो माणूस गुंतला की त्याचा जो भूतकाळ आहे त्याच्याबद्दल आपण काही म्हणत नाही, आपण त्याला संत वैष्णवच मानतो. ज्याप्रमाणे मी तुम्हाला हरिदास ठाकूर आणि ती वेश्या होती तिची गोष्ट सांगितली, अगदी ही तशीच आहे. हरे कृष्ण. कृष्णा. क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शान्तिं गच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्णा. म्हणजे जो कृष्णाला शरण जातो, जो कृष्ण महामंत्राचा जप करतो तो लवकरच नीतिमान बनतो आणि त्याला शाश्वत शांतीची प्राप्ती होते. आणि मग कृष्ण अर्जुनाला सांगतोय, हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होणार नाही.
निर्भयी हो आणि ही घोषणा कर. आता कृष्णाला स्वतःला घोषणा करता येत नाहीये का? तो अर्जुनाला का सांगतोय की तू निर्भयी हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीच नाश होणार नाही. कारण कृष्णाला त्याचे भक्त खूप खूप आवडतात. तो भक्तवत्सल आहे. त्याच्या भक्तांनी काही बोललं तर ते खरं करण्यासाठी कृष्ण तसं करतो, तसा वागतो. पण कृष्णाने जर ही घोषणा केली माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही, तर मात्र तो कृष्ण विचार करतो कदाचित 1% असं असेल की मी एक शब्द बोललो आणि मी परत फिरलो पाठी. म्हणजे ज्याप्रमाणे कृष्णाने महाभारतात सांगितलं होतं मी अस्त्र शस्त्र घेणार नाही, पण अर्जुनावर अशी पाळी आली की त्याला कदाचित भीष्म देव मारतील त्याच्या बाणाने. तेव्हा कृष्णाने काय घेतलं? रथाचं चाक घेतलं. तर अगदी त्याचप्रमाणे कृष्ण काय म्हणत आहे की मी जर असं म्हटलं माझ्या भक्ताचा नाश होणार नाही तर 1% होऊ शकेल की मी माझ्या शब्दावरून परत फिरीन. पण जेव्हा मात्र माझा भक्त असं सांगतो दुसऱ्यांना की कृष्णाच्या भक्ताचा कधीच नाश होत नाही, तेव्हा 100% जे आहे ते मी तसंच करेन. जसा माझा शुद्ध भक्त म्हणतोय तसंच मी करेन. तर अशा तऱ्हेने कृष्ण बघा याच्यावरून आपल्याला लक्षात येतं किती भक्तवत्सल आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मामी पार्थव्यपाश्रित्य ये पीठ्यो पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा क्षुद्रः तेऽपि यातिं परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात जरी ते निम्न जन्माचे असेल तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शूद्र कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगत आहे की तुम्ही ब्राह्मणच असायला पाहिजे असं नाही, कोणालाही माझी प्राप्ती होऊ शकते. स्त्रिय, वैश्य, शूद्र कोणालाही माझी प्राप्ती होऊ शकते. आता हा शेवटचा श्लोक आहे आणि हाच श्लोक कृष्णाने 18व्या अध्यायामध्ये 65वा श्लोक हाच रिपीट केलेला आहे. त्याच्यामुळे हा खूप महत्वाचा श्लोक आहे. आता ऐका. मन्मना भव मद्दत्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वेवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममान झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे कृष्णाने काय सांगितलंय, तू सदैव माझे चिंतन कर, मनामध्ये सदैव माझे स्मरण कर. माझा भक्त हो, मलाच नमस्कार कर, माझेच पूजन कर. आणि असं केल्याने निश्चितच तुला माझी प्राप्ती होईल. तर कृष्ण परत इकडे आपल्याला सांगतोय की तुम्ही माझीच पूजा करा, तुम्ही माझंच चिंतन करा आणि निश्चितच तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तर इकडे आपण काय बघितलं? पहिल्यांदा भागवत ऐश्वर्य ज्ञान. कृष्णाने त्याच्या ऐश्वर्याचं ज्ञान दिलंय, म्हणजे तो सर्वांच्या ठाई आहे, त्यांनी सर्व जग व्यापलं आहे तरी या सृष्टीचा तो अंश नाहीये. किंवा कृष्णाने हे जे काय सांगितलं त्याला अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हणतात. म्हणजे कृष्ण सगळीकडे आहे तरी देखील मूळ रूपामध्ये तो फक्त गोलोक वृंदावनामध्ये आहे. मग कृष्णाकडे जाण्याचे मार्ग यात आपण महात्मा कोण आहे हे बघितलं आणि महात्मे जन काय करतात ते भक्तीमध्ये पूर्ण वेळ व्यस्त असतात.
आणि मग कृष्ण अनन्य भक्तीबद्दल कृष्णाने आपल्याला सांगितलंय, जे अनन्य भक्ती करतात त्यांनाच कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आणि अनन्य भक्ती कशी करायची हे आपण शेवटच्या श्लोकामध्ये बघितलं आहे. आपले मन आपण सदैव मनाने कृष्णाचे स्मरण चिंतन केले पाहिजे, कृष्णाचा भक्त झालो पाहिजे, आपण त्यालाच नमस्कार केला पाहिजे, कृष्णाचेच पूजन केले पाहिजे. अशा तऱ्हेने अनन्य भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. आता गीता महात्म्य वाचायला कोणी आलंय का? मी रेकॉर्डिंग बंद करते.